एक असं आहे की हे सरकार मुळातच सिनियर सिटीजनसाठी म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक सुविधा महाराष्ट्रामध्ये देऊ इच्छितं. आपण बघितलेलं आहे की ज्याप्रमाणे न्यूयॉर्क शहरामध्ये सिस्टम आहे, सकाळच्या वेळेला बसेस जातात, सर्व सिनियर सिटीजनना ते एकत्र करतात आणि त्या ठिकाणी डे केअर सेंटरला त्यांना घेऊन जातात. ज्यांना कॅरम खेळायचं आहे कॅरम खेळतात, चेस खेळायचं आहे चेस खेळतात, ज्यांना वाचन करायचं आहे वाचन करतात. एक चांगलं असं वातावरण तिथं केलं जातं आणि संध्याकाळच्या वेळेला पुन्हा त्यांना नेऊन आपापल्या घरी सोडलं जातं. आपली भारतीय संस्कृती याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं फार मोठं महत्त्व आहे. परंतु ही एकत्र कुटुंब पद्धती आहे, ही कुठेतरी लोप पावत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे अनेक जे ज्येष्ठ नागरिक असतात ते आपल्या नातवंडांपासून लांब गेलेले असतात आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या एक मागणी होती, विशेषतः त्यांच्या संघटनेची, की असं काहीतरी वेगळं करण्यात यावं की जेणेकरून आम्हाला आमच्या नातवंडांना भेटता येईल. आणि म्हणून आम्ही आता आजी आजोबा दिवस साजरा करण्याचा ठरवलेला आहे. तसे मी निर्देश दिलेले आहेत. आज खरं तर ज्येष्ठ नागरिक दिवस आहे. मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि उद्या, कारण जे आज रविवार आल्यामुळे आज शाळा चालू नाही आहे, उद्या आजी आजोबा दिवस आहे. त्या दिवशी सर्व आजी आजोबांना रिस्पेक्टफुली शाळेमध्ये बोलवलं जाईल. ती मुलं जी आहेत, त्यांची नातवंड आहेत, ती कुठल्या वर्गामध्ये शिकतात तिथं त्यांना घेऊन जा घेऊन जातील तिथले शिक्षक, त्यांचा सत्कार करतील आणि एकंदरीतच माझी खात्री आहे की याच्यामुळे मुलांना सुद्धा नवसंजीवनी मिळेल. सगळ्या मुलांचं आपल्या आजी आजोबांवर प्रेम असतं आणि त्याच्यामुळे दरवर्षी हा दिवस साजरा होईल. प्रत्येक शाळेमध्ये तो साजरा होईल आणि त्याच्यामुळे भारतीय एकत्र कुटुंब पद्धतीचं जे वैशिष्ट्य आहे की सगळ्यात जास्त प्रेम हे आजी आजोबांचं आपल्या नातवावर असतं आणि ते नातवावर किंवा नातीवर असतं. ते पुन्हा एकदा भारतीय परंपरा कायम राहील. ओबीसीतून आरक्षण देण्याची चर्चा सुरू असताना ओबीसी समाजाने आंदोलन सुरू केलंय. ओबीसीतून मराठ्यांना हे देऊ नये, आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. मुळातच असं आहे की ओबीसीचं आरक्षण आपल्याला द्यावं अशी कधीच मागणी नव्हती. हे जे कुणबी समाजाचं वगैरे आरक्षण आहे हे पूर्वीपासून आहे आणि आपल्याला माहिती आहे की विदर्भामधल्या अनेक जी लोक आहेत त्यांना कुणबी दाखले मिळतात, कारण त्यावेळेला पंजाबराव देशमुख होते, त्यांनी त्या नोंदी करून घेतल्या तिथल्या शाळांच्या मध्ये, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये. परंतु इतर ठिकाणी ह्या अडचणी येतात. हा मर्यादित कुठपर्यंत प्रश्न आहे कुणबी दाखल्यापुरता. सरसकट मराठा कम्युनिटीची कधी अशी मागणी राहिलेली नाही की सरसकट आम्हाला कुणबी म्हणून दाखले द्या, असं कधी त्यांनी मागणी केलेली नाही. मराठा समाज हा नेहमी नेतृत्व करणारा समाज आहे, सर्व समाजांबद्दल आदर राखणारा समाज आहे आणि सर्व समाजाचं प्रेम हे सुद्धा नेहमी मराठा समाजाला मिळत राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची मुळातच मागणी अशी होती की आम्हाला स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि ते आरक्षण महाराष्ट्र शासनाने दिलेलं होतं. हायकोर्टामध्ये टिकलं परंतु सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलं नाही. त्याच्यावर क्युरेटिव्ह पिटिशन टाकण्यापूर्वी ज्या काही ऑब्झर्वेशन्स नोंदवलेल्या होत्या सुप्रीम कोर्टाने, त्याच्यावर काम चालू आहे आणि निश्चितपणे माझी खात्री आहे की आमचं क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी टिकेल. परंतु दरम्यानच्या काळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जे माझ्या भरतीच्या वेळेला माझ्या लक्षात आलं की ओपनच्या जागा या प्रत्येक ठिकाणी तिथले जे क्लर्क असतील किंवा तिथले जे अधिकारी असतील ते एवढे लिथार्जिक असतात की कुठली ट्रान्सफर झाली की तो कुठल्या रिझर्वेशनचा आहे हे न बघता त्याला ओपनमध्ये टाकतात आणि त्याच्यामुळे ओपनच्या जागा कमी झालेल्या आहेत. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जवळजवळ 170पेक्षा जास्त जाती या ओबीसीमध्ये आहेत. म्हणजे आरक्षणाच्या प्रमाणामध्ये ह्या जातींचं प्रमाण खूप जास्त आहे. मराठा समाजाची पॉप्युलेशन ओव्हरऑल जरी 30 किंवा 35% असली तरी ज्याला आपण शेड्यूल कास्ट बाहेर काढतो, त्या ठिकाणी आपण आदिवासी बाहेर काढतो, ओबीसी बाहेर काढतो, तर हे प्रमाण जवळजवळ 70 ते 80% होण्याची शक्यता असते, म्हणजे उरलेल्या 50%मध्ये. आणि त्याच्या जर 10% आरक्षण मिळालं तर ते जास्त बेनिफिशियल आहे आणि म्हणून जोपर्यंत हे स्वतंत्र आरक्षण होत नाही तोपर्यंत या आरक्षणामधून ईडब्ल्यूएसचं आरक्षण कशा रीतीने योग्य रीतीने त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. आमची ज्याला 30,000ची पहिल्या टप्प्यामधली भरती होती, या भरतीमध्ये माझं असं लक्षात आलं की अनेक जिल्ह्यांमध्ये ओपनचा कोटा 0 दाखवलेला होता. आम्ही संपूर्ण ह्या एक्झरसाईज करायला आम्हाला जवळजवळ 2 आठवडे लागले. भले 2 आठवडे आमची भरती पुढे गेली, परंतु आमच्या
आम्ही त्या ठिकाणी जागा क्रिएट करू शकलो. 300-400 प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओपनच्या जागा क्रिएट करू शकलो आणि त्या पर्सेंटेजमध्ये 10% आरक्षण त्यांना मिळू शकेल. आणि ह्या मुद्दा सुद्धा माझ्या मराठा सकल समाजाचे एक शिष्टमंडळ माझ्याकडे आलेलं होतं आणि त्यांनी ज्यावेळेला मला सांगितलं आणि संबंधित मुलांनी ज्यावेळेला मला सांगितलं त्यावेळेला हे एफर्ट्स घेतले गेले. हे प्रत्येकाने एफर्ट्स घेतले पाहिजे. आणि भरतीच्या वेळेला ह्या आरक्षणमध्ये EWS मध्ये जरी तात्पुरतं आरक्षण मिळू शकलं तरी एक मोठ्या प्रमाणात रिलीफ हा मराठा समाजाला मिळू शकेल. कारण 171 मध्ये आणि एक ऍड केलं आणि 172 झालं, 1.5 किंवा 2% आपल्या वाट्याला येईल. त्याच्याऐवजी आपण हे प्रपोर्शन बघितलं तर खूप मोठं आहे. म्हणजे EWSचं जे 50%वरचं आरक्षण आहे हे प्रपोर्शन मोठं आहे. अर्थात मला काही त्यातली जास्त तांत्रिक माहिती नाही. तांत्रिक लोकांना हा विषय सांगायला लागेल आणि ते बघायला लागेल. आणि इतर ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्याची माहिती समाजापर्यंत पोहोचत नाही. स्वार्थीमधून ज्या सुविधा मिळतात किंवा ज्या कर्जाच्या सुविधा आहेत, ज्या अण्णासाहेब पाटील महामंडळातून मिळतात, किंवा आपण हॉस्टेलला फ्री हॉस्टेल्स देतो, हॉस्टेलमध्ये जागा नाही मिळाली तर हॉस्टेल एवढी आपण रिएम्बर्समेंट देतो, किंवा विशेष टीचिंगच्या सुविधा केलेल्या आहेत, त्याच्यानंतर शाळांच्या फीच्या संदर्भातल्या सुविधा केलेल्या आहेत, ह्या समाजापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. कारण इतर ओबीसीना मिळतात त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त या सुविधा आहेत. आणि त्याचा जर तोपर्यंतच्या काळामध्ये जोपर्यंत आरक्षण होत नाही व्यवस्थित वापर झाला तर निश्चितपणे एक दिलासा हा मराठा समाजाला मिळू शकेल. मुळातच असं आहे की EWSचं आरक्षण जिथं बहुसंख्य समाज आहे आणि तो आरक्षण मागतो, जसं गुजरातला पटेल समाजाने मागितलं किंवा हरियाणामध्ये जाट समाजाने मागितलं, त्या समाजाची संख्या 30 ते 40% आहे. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला EWSचं आरक्षण आलं आपापच त्यांना आरक्षण प्राप्त झालेलं आहे त्या मोठ्या समाजानं. परंतु महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची वेगळ्या तऱ्हेची मागणी आहे की त्यांचा एक कॅटेगरीमध्ये त्यांना ते आरक्षण पाहिजे आणि ते आरक्षण देण्याची तयारी ही महाराष्ट्र शासनाची आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना काय अडचण येऊ नये, परंतु ही प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये आपल्याला सुप्रीम कोर्टापर्यंत जायला लागेल. तोपर्यंत जो वेळ जातो त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगितलेल्या ज्या वेगवेगळ्या सुविधा आहेत त्याचा जर इफेक्टिव्ह वापर हा मराठा समाजासाठी केला गेला पाहिजे. तळागाळापर्यंत ह्या सुविधा आहेत हे लोकांना माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं EWSचं आरक्षण आहे. तर EWSच्या आरक्षणामध्ये मी कालच एका मुलाशी चर्चा करत होतो जो मराठा समाजाचा होता. त्यांनी ॲप्लिकेशन केलं पण त्याच्यामध्ये EWS लिहिलेलंच नाही आहे. मग त्याला EWSच्या आरक्षणामध्ये तो इंजिनिअरिंग कॉलेजला त्याला ॲडमिशन मिळाली असती, परंतु मुलांना माहितीच नसतं. आयत्या वेळेला ते अर्ज करतात आणि त्याच्यामध्ये EWS लिहायचं राहून जातं. आणि हे जे काही पॉईंट्स आहेत याच्यावर सुद्धा तात्पुरते, मी काय म्हणत नाही की परमनंट अरेंजमेंट खूप छान आहे, परंतु तात्पुरती जी ही सुविधा केलेली आहे ही सुविधा लोकांपर्यंत पोहोचत नाही. कारण लोकांपर्यंत त्याचं जास्त प्रबोधन झालेलं नाही. हे व्हावं की जेणेकरून ह्याची जी इंटेन्सिटी आहे ही थोडीफार प्रमाणात कमी होऊ शकेल. याच्यामध्ये लढाई काय आहे बघा, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या ठिकाणी तुम्हाला पार्टीचा व्हीप मोडायचा असतो त्यावेळेला तुमच्याकडे 2/3 बहुमत असायला लागतं. हे बहुमत आमच्याकडे होतंच. फक्त टेक्निकल मुद्दा एवढाच आहे की दुसऱ्या पार्टीमध्ये मर्ज व्हावं की होऊ नये हा अकॅडमिक मुद्दा आहे. की जर पार्टीमध्ये आमचीच मेजॉरिटी होती, पार्टीचं जे मूळचं घटना होती ह्या घटनेला अप्रुव्हल घेतलेलं नव्हतं आपल्या इलेक्शन कमिशन. इलेक्शन कमिशन ह्याच्यामध्ये लिहिलेलंच आहे आणि अनडेमोक्रेटिक त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स होत्या. मग डेमोक्रेसीमध्ये अनडेमोक्रेटिक प्रोव्हिजन्सचा कसा वापर होऊ शकतो हा मुळात मुद्दा आहे. जर एखादा निर्णय घ्यायचा असेल तर पार्टीमध्ये त्याच्याबाबतच्या मीटिंग व्हायला लागतात, चर्चा व्हायला लागतात आणि त्याच्यानंतर निर्णय घ्यायला लागतात. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याला जास्त महत्त्व हे अकॅडमिक आहे. आमच्याकडे 2/3 मेजॉरिटी असल्यामुळे आम्हाला संधी होती आणि आम्हाला जर हे फाईट करायचंच नसतं आम्ही दुसऱ्या पार्टीमध्ये मर्ज झालं असतं. आमचा लढा हा आमच्या तत्वासाठी आहे, बाळासाहेबांच्या विचारासाठी आहे आणि म्हणून तर आम्ही एवढं मोठी रिस्क घेतली. नाहीतर आम्ही तर त्याच्यामधून सुटूनच गेलेलो होतो. आमच्याकडे 2/3 पेक्षा जास्त मेजॉरिटी आहे आणि आम्ही मर्ज कुठल्याही पार्टीमध्ये झालो असतं तर आम्हाला कोणी नोटीस सुद्धा पाठवू शकलं नसतं. परंतु हा मुद्दा आहे की पार्टीमध्ये जर तुमची मेजॉरिटी असेल तरी तुमच्या विरुद्ध व्हीप निघू शकतो का आणि तो व्हीप आमच्यावर लागू असू शकतो का, हे सगळे अकॅडमिक विषय आहेत. याच्यावर चर्चा झाली पाहिजे. ज्यावेळेला चर्चा होते आणि सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय होतात त्यावेळेला तो केस लॉ बनतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की लॉंग प्रोसेस आहे. ज्याच्या बाजूने निर्णय लागेल तो आमच्या बाजूने लागेल की त्यांच्या बाजूने लागेल मला माहिती नाही, पण दुसरा जो हे असेल ज्याच्या विरोधात लागेल तो कोर्टामध्ये जाणारच आहे ना. त्याच्यामुळे कोर्टावर पुढची कारवाई चालणारच आहे तिथं आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं निघावं
लोकशाहीला पूरक असं काहीतरी निघावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. हे बघा, त्यांनी आपण आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या आमदारांना, आपल्या खासदारांना कशा तऱ्हेने ट्रीटमेंट दिली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. कोणी असं सहजासहजी आपला पक्ष सोडत नसतो. ज्यावेळेला डोक्यावरून पाणी जातं त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की अगदी आपण लहानपणीची गोष्ट ऐकलेली आहे की वानरसुद्धा आपल्या मुलाला खाली घालून त्याच्यावर उभा राहून स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. तर इथं नाईलाज झाल्याशिवाय कोणी असे निर्णय घेत नसतात. आम्ही काय, आम्हाला आनंद झाला होता का पार्टी सोडताना? उलट आम्ही ज्यावेळेला आसाममधून आलो त्यावेळेला उद्धव साहेबांवर कोणीही कॉमेंट्स करू नका अशी अट आम्ही घातलेली होती, कारण आम्हाला आदर होता, प्रेम होतं. ते भले त्यांच्याकडून काय घडलं असेल आमच्या बाबतीत, त्यांनी दुर्लक्ष केलं असेल, आमचे अपमान झाले असतील, आम्हाला 2-2 दिवस 2-2 महिने बाहेर ठेवलं असेल, परंतु बाळासाहेबांच्या विचारापासून लांब जाणं आणि हिंदुत्वापासून लांब जाणं हे कोणालाही मान्य नव्हतं. आणि आज सुद्धा बघा की या ठिकाणी स्टॅलिन पुत्र त्या ठिकाणी स्टेटमेंट काढतो, त्याचं उत्तर सुद्धा ते देऊ शकत नाही, एवढी त्यांची केविलवाणी परिस्थिती झालेली आहे. ज्या राहुल गांधींनी सावरकरांच्या विरुद्ध अनुद्गार काढले त्याच्याबद्दल ते काय बोलू शकत नाहीत. मोदी साहेब जर महात्मा गांधींच्या समाधीवर सगळ्या एवढ्या मोठ्या पॉवरफुल राष्ट्रांच्या राष्ट्रपतींना घेऊन जाऊ शकतात, तर ते बाळासाहेबांच्या समाधीवर का घेऊन जाऊ शकले नाही जे नेते आले होते त्यांना? ह्याचं उत्तर सुद्धा त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला द्यायला लागेल. ते त्यांनी दिलेलं नाही. दुसरंच काहीतरी सातत्याने बोलत राहणं, गैरसमज निर्माण करणं हे चुकीचं आहे. त्यांच्याबद्दल किती आदर असला तरी सत्य हे लोकांसमोर आणायलाच लागतं आणि ते मी आणत असतो. महाजन मुंडेंचा पक्ष आयारामांचा पक्ष बनवलाय असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव साहेब काय म्हणतात ते त्यांनी आपल्या पक्षाबद्दल बोलावं, आपली लोक का बाहेर गेली त्याच्याबद्दल बोलावं, भाजपबद्दल का बोलावं. 25 वर्षापूर्वी युती बाळासाहेबांनी केली. बाळासाहेबांनी त्या ठिकाणी राज्य आणलं, त्यांनी हिंदुत्वाची ज्योत लावली, गर्व से कहो हम हिंदू हे सांगितलं. आज ते सगळं संपलंय ना. 80% समाजकारण, 20% राजकारण सांगितलं. आज 100% राजकारण चाललेलं आहे. काय समाजकारण चाललेलं आहे मला सांगा ना, उत्तर द्या ना. आज 100% राजकारण केलं जातं, दुसऱ्यांबद्दल बोलणं, दुसऱ्यांना टोमणे मारणं हे बाळासाहेबांच्या नीतीमध्ये कधीही बसलं नसतं, पुढे सुद्धा बसणार नाही. आम्ही बाळासाहेबांच्याकडे बघून आमच्यासारखी लोक शिवसेनेमध्ये गेलेली होती, त्यांचे विचार बघून, त्यांनी मराठी माणसासाठी केलेलं काम बघून आमच्यासारखी माणसं शिवसेनेमध्ये गेलेली होती. आम्ही त्या विचाराबरोबरच राहणार. तुम्ही तो विचार सोडला तर आम्हाला तुमच्यावर राहणं अवघड होतं. एक खोके बिके चिडवणं हे करणं हा एक राजकारणाचा गलिच्छ भाग आहे. कोणी खोक्यासाठी काही करत नसतो. एवढं कोण रस्त्यावर आलेलं नाही. प्रत्येकाला स्वतःचे व्यवसाय असतात, ते आनंदाने राहत असतात. पैशासाठी विकणारी माणसं कोण असतील तर त्यांनी ती शोधून काढावी. पण माझ्या सहकाऱ्यांपैकी कोणीही मनुष्य हा पैशाने विकत जाणारा नाही आहे. प्रेमाने अवश्य त्यांचे विचार बदलतील आणि ते प्रेम निर्विवादपणे शिंदे साहेबांनी सगळ्या आमदारांना दिलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा अशा काही घटना घडवतील राम मंदिर मानण्याच्या पूर्वी असं उद्घाटनाच्या पूर्वी असं ते म्हणाले. हे बघा, जो मनुष्य हरलेला असतो तो 100 वेगवेगळ्या कारणं काढत असतो. ते सत्तेवर होते, सत्ता त्यांना टिकवता आली असती, मोदी साहेबांची त्यांची बोलणी झालेली होती, पुन्हा एकदा युती महाराष्ट्रामध्ये पुनर्स्थापित करण्याचं त्यांनी वचन दिलेलं होतं. ते वचन तोडतात, पण मोदी साहेब कधी वचन तोडत नाही. भारताच्या जनतेला जे त्यांनी वचन दिलेलं होतं पूर्ण केलेलं आहे. 11वी आमची इकॉनॉमी होती जगामध्ये, आज 5वी सगळ्यात मोठी इकॉनॉमी आहे. आणि त्यांनी ज्याला म्हटलं की आपण 5 ट्रिलियनची इकॉनॉमी बनवणार आणि त्याच्यापैकी 1 ट्रिलियनची इकॉनॉमी महाराष्ट्र बनलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक पाठवायची ते तयारी दाखवतात, त्यावेळेला मुंबई तोडायला निघालं असं हेच म्हणतात. म्हणजे काहीतरी बोलायचं, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला वाटतं. जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे ते घडलं पाहिजे आणि महाराष्ट्रापर्यंत ते पोचलं पाहिजे. विस्तार आहे तो रखडलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी शिंदेची शिवसेना ती चर्चा झालेली आहे. काही लोक ठाकरे गटात जातील असंही म्हटलं जाते. हे बघा, हे सगळं आम्ही ज्या वेळेला आसामला होतो त्यावेळेला ते बोलत होते. त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, मी तुम्हाला विनंती करतो. कारण ही त्यांचे टॅक्टिक्स असतात, कोणी फुटत नसतं. जे प्रेमाने एकत्र आहेत त्यांना शिंदे साहेबांनी न्याय दिलेला आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये जिथं त्यांना काहीही मिळत नव्हतं, आज शेकडो कोटीचा निधी हा त्या आमदारांच्या म्हणजे आमच्या जसं नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघाच्या. कारण त्यांनी लिबरल व्ह्यू घेतला, सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि त्याच्यामुळे आमदार एकदम खुश आहेत. त्यांना काय करायचं आहे, आपल्या मतदारसंघाला न्याय द्यायचा आहे
आणि तो त्यांना न्याय मिळत नव्हता, ते पैसे दुसरीकडे कुठेतरी जात होते. शिंदे साहेबांनी ते करून दाखवलं आणि म्हणून शिंदे साहेबांवर प्रेम करतात. एखादा आमदार जेवला की नाही याची चौकशी सुद्धा शिंदे साहेब करत असतात, त्यांच्या जेवणाची व्यवस्था काय करत असतात. याचा अर्थ काय त्यांच्या खिशात जेवायचे पैसे नसतात का? पण हे जे प्रेम आहे, हे प्रेम माणसाला जिंकत असतं. एखादा आमदार आजारी पडला, त्याला एअरलिफ्ट केलं जातं, हॉस्पिटलमध्ये त्याचं ऑपरेशन होतं आणि तो सुखरूप घरी कसा परतेल? आता जीवाला जीव ज्यांनी दिला, आपला जीव ज्यांना वाचवला, त्याच्यावर लोक नाही जाणार तर काय पैशाबरोबर जाणार की सत्तेबरोबर जाणार की तुमच्या प्रेशर बरोबर जाणार? हे तुम्ही का नाही करू शकला, हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे मला काय त्यांच्यावर कधी टीका करायची नव्हती, पुढेही करणार नाही. परंतु महाराष्ट्राच्या जनतेने ही वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.